हे मोराचा आवाज बघ. पाऊस आला ना जवळ असतील टाइम कसं सांगणार. तरी 2:30-3 वाजतील ना घरी येईपर्यंत. आणि ते गावी कुठे होईल ते जरा मला फक्त सांगा जर का कोणाला माहिती असेल. या आत्ता जेवलो बोल. आणलं ना बघा. हे इतकं घी निघालंय आणि हा आपला खवा आहे ना. चला घ्या करायला घ्या. ते फावड्या एवढ्या कुठे आहे ते बघा आधी पहिला. कोयते बिते कोयता लागेल बाबू फावड्याने झाडू घे. तिथेच आहे सगळं. ठीक आहे छोटी झाडू घे बाबू. आपण माती उचलायचं. कचरा काल अर्धा काळ तिकडे जमा केला ना पातेरात. आता अर्धा थोडासा जमा करूया. ही टोपली घेते बघ ती केलेच्या साले टाकल्यात ना ती आहे ना त्या ड्रमावर टाक. ती घेऊया. हे आमचे चंगू मंगून आज झोपलेत. हा लब्बाड भागोबा इथे पाणी ठेवलंय गरम करत. आणि वाजलं किती मला सांगते 6:30 वाजले सकाळची. आत्ताच आम्ही पियाचं पाणी भरलं आणि आलो. बघ बघ घरात माती केली परत. हे बघा हे बघा माती काय चालेल. झाडू काढायची बाकी आहे. चला कुणालचा ना आज क्लास पण आहे. काल त्याला सुट्टी होती. पटकन म्हटलं करून घेऊया. अर्धा पाऊण तासाचं काम आहे. हां ती खराट्याची झाडू घे. माझ्या हातात कोयता आहे. ही बाई छोटीवाली घे. ती पुढची पण घेऊन एक 2-2 झाडू पटापट होईल. काल की नाही संध्याकाळी आम्ही अर्धं केलं काम. पातेरा सगळा पालापाचोळा होता ना जमा करून टाकला तिथे. ही जमीन जरा भाजायचा विचार चालला आहे आज. कचरा जमा करतोय. जसं जमेल तसं करतो. जमीन बघा कशी पाणी सोडते सकाळी सकाळी. ते हे आणा सांगू का. ते आपल्याला आहे ना ते ओढायचं. कुणाल ते हे घेऊन ये. ऐकलं का. लागले बघ ओरडायला 2 जण. त्यांना सोडायचेच ना जरा झोपू दे. नाही झोपू दे जरा. झोपलेत ना. शेरू झोपला होता. हे मोराचा आवाज बघ. पाऊस आला ना जवळ. अरे रातकिडे मोराचा आवाज. परत काजवे पण रात्री होते दिसायला लागलेत. बाबू ते त्यांना दोघांना सोड आणि ते खेचायचं घे. ते तिथे आहे ना. त्याला हे दांडा जरा व्यवस्थित लावा. तर 10 वेळा परतून निघतो. मग त्या दोघांना सोड. ते खेळतील ना थोडा वेळ. खेळतील नंतर. शेरूला आणि वाघ्याला. ते आम्ही आता पाणी भरायला गेलो होतो ना तेव्हा त्यांना बांधून ठेवली होती. जाम हैराण करत. मागे मागे येतात मग पाणी भरते वेळी. चला कसं प्रसन्न वाटतं. ही इकडे बघा आपली वेल होती ना ती काल संध्याकाळी तोडून टाकली. कसली रे पावट्याची ना वेल. काढून टाकलं तिकडे सगळं. कारण ती काय म्हणजे एकदम खराबच झाली होती वेल. ती खराब म्हणजे ती भाजी यायची ना ती कीड बीड लागायची त्याच्यामुळे. चला हा एवढा भाग बघूया. जाळून घेऊया आणि कचरा सगळा टाकूया तिथे. तो मातीचा ढिगारा तिथे पण आहे. तो तीच माती त्या खड्ड्यात टाकली तर. खड्डा कशाला बंद करायचं. बंद नाही पण ते कचरा आहे ना. तिथे आपल्याला शेती करायची. मी झाड टाकून एक झाड मजबूत होईल त्या खड्ड्यामध्ये खताच्या. हा बाबा बघा आला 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 आला. झाड एवढं छान होईल ना. हा तेवढं ते जरा वेळ नंतर बांधून ठेवायचं. आपण आता काम करू अर्धा तास. ह्याला पण आता परत ते हे लावायला पाहिजे. असे ओरड होते ना जसं काय कुठं गेलो आणि काय बोल. म्हणून बांधून ठेवायची सवय करा. बांधून जास्त वेळ ठेवला ना तिथून हात घालतो दांडा दिसेल बघ. त्यांना सवय झाली आता. पण ते जाताना माहिती पडतं ना त्यांना आता आपण निघालोय ते. मग ते ओरडत बसतात. चला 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 उशीर होईल परत. नाश्ता बनवणं टायमात बनवायचं आहे. आला शेर आमचा हा वाघू आला. वाघोबा आला. वाघोबा हा पण लय चॅप्टर होत चालला दिवसेंदिवस आता.
तिथली जमीन भाजायची आहे इकडे तेव्हा ती जमीन पुन्हा आपल्याला भाजून द्यायची हलत बिलत काय काय लावायचं हे मस्ती करू नका तुम्ही दोघं जण. हे घे इकडे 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 हे फावड्यात घे इकडे हे फावड्यात घे दाखवतो इकडे हातावरला त्याची काठी लाव त्यात टाकायची गरज कशाला त्यात टाकणार तुला दहा काम जबर काम ते आई घे आईचं बारीक बारीक कचरा घेतो तुला मोठा मोठा तुम्ही घेऊन मोठा ते डायरेक्ट आलेला ते डायरेक्ट नेऊन तिथे टाक ठंडे ठंडे पाणी से झाले ना आंघोळ करून. आमच्याकडे बाथरूममध्ये गाणं चालू आहे. इथे मी आता घेतला आहे नाश्ता करायला म्हणजे बनवायला. आज मी ना उपमा बनवते. हे बघा रवा काढून ठेवला आहे आणि आज किचनचं काम थोडंसं जास्त आहे. नारळ किसायचे आहेत म्हणून हे बाहेर काढून ठेवलेत. आणि हे बनवायचं आहे घी बनवायचं आहे म्हणजेच तूप. बघा मलाही काढून ठेवले. आपल्याला मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये ना कमेंट होत्या आपल्या ताईंच्या की तुम्ही तूप कसं बनवता दाखवा आम्हाला. तर दाखवते तुम्हाला मी आता सकाळची वेळ आहे ना. आता ही मलाई जी आहे ना ही मी फ्रीजरमध्ये ठेवते म्हणजे बर्फ जिथे तयार होतो ना तिथे मी जमा करून ठेवते. त्याच्यामुळे चांगली राहते मलाई ही 15 दिवसाची मलाई आहे. आता ही सकाळी मी काढून ठेवलेली आहे आणि संध्याकाळपर्यंत कशी मेल्ट होऊन जाते. मग आता हे संध्याकाळी बनवायला घेणार मी. झाकून ठेवते. चला नाश्ता बनवून घेऊया पटापट. काम करेपर्यंत 1 तास गेला. भाग्या शेरूला नाश्ता देऊन झाला. आता म्हटलं ह्या दोघांचा नाश्ता बनवते कारण कुणालचा पण क्लास आहे. कुणालचे बाबा पण आता जाणार आहेत भाड्यासाठी. दोघं संगाती निघतील. मग चला पटापट करून घेऊया. निघाले बघा दोघं जण. काय देवाला फुलं मोगरा टेन्शन ते पण काढायचे ना दुसरे गुलाब. मग नको एक बस झाला. किती वाजतील टाइम कसं सांगणार तरी 2:30-3 वाजतील ना घरी येईपर्यंत. चला हा सावकाश जा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक आपल्या चॅनलमध्ये. चला दोघंजण गेले. आता घरामध्ये मी एकटी म्हणजे भाग्य आणि शेरू आहे. दोघंजणं झोपलेत. ते माझ्याकडे नाश्ता करायचा बाकी आहे. आता सगळ्यात अगोदर नाश्ता करून घेते आणि मग आपल्या बाकीच्या कामाला सुरुवात. कपडे बघा काढून ठेवलेत. ते घड्या करायचे आहेत. कालचे कपडे आहेत ते. जरा बसते 5 मिनटं निवांत. माझे ना पाय तळवे जाम दुखत आहेत. ते मातीमध्ये ना बिना चपलाचे चालून ना त्रास होतो पायानं खूप. असं जरा बसलं ना 5-10 मिनटं की बरं वाटतं. जेवण करायचं बाकी आहे अजून. आज ह्यांना दोघांना पण यायला उशीर होईल. कुणाला पण मला वाटतं 1:30-1:15 होतात यायला आणि कुणालच्या बाबा मला वाटतं 2-2:30 तरी वाजतील. म्हणजे आज जेवायला उशीरच होणार आहे. जेवण म्हटलं साधं सिंपल डाळ भात भाजी चपाती असं सगळं जेवण करायचं आहे आज. म्हणजे भेंडी वगैरे काढून ठेवलेत. भेंड्याची भाजी आज करणार आहे. आपली घरातली पण थोडीशी भेंडी ना थोडी करून मी जमा करून ठेवली होती फ्रीजमध्ये. तीच भाजी करते. कुणाला खूप आवडते भेंड्याची भाजी. आणि ते बघा दोघंजण उठले. गाडीचा त्यांना आवाज गेला ना मग उठतात लगेच. आणि आपलं बाहेरचं काम झालं आहे पण अर्धं काम बाकी आहे. ते आता संध्याकाळी करणार. मग अशी रिया आली होती ना तिला बोलवलं संध्याकाळी मदत करायला.
म्हणजे आम्हाला कसं अजून फारसं एवढं जमत नाही आहे, तरी पण प्रयत्न करतो आहे करण्याचा. तर रियाला सांगितलं मग, म्हणजे मगाशी की नाही रिया आली होती दूध घेऊन ना, तर तिला सगळं विचारलं तर ती येणार आहे. ती शेण वगैरे काय काय टाकायचं ना जमीन भाजायला, तर तिच्याकडे आहे शेण, ती घेऊन येणार आहे. बघू आता संध्याकाळच्या वेळेस करायचं आहे. आता हे जर का लवकर आले तर होईल. हां, आणि अजून एक गोष्ट जे कुणालच्या ना अभ्यासाबद्दल आहे, जर का तुम्हाला कोणाला माहिती असेल तर मला प्लीज सांगा तुम्ही ते कुठे होईल ते, म्हणून मी तुमच्याशी शेअर करते ही गोष्ट. म्हणजे कुणालनी जे ग्राफिक डिझाईनचा कोर्स करतो ना, तर त्याचे 2 सब्जेक्ट त्याचे पूर्ण झालेले आहेत आणि आता त्यांनी परत 2 विषय घेतलेले आहेत. आणि त्या 2 सब्जेक्टचं सॉफ्टवेअर त्याला लॅपटॉपमध्ये हे करायचं आहे. आता मला पण बघा डिटेलमध्ये माहिती नाही, पण सॉफ्टवेअर बघा ते अपडेट करून घेतं ना, तसं काय करायचं आहे. आणि ते गावी कुठे होईल ते जरा मला फक्त सांगा, जर का कोणाला माहिती असेल ह्या साईडला, कणकवली साईडला किंवा आजूबाजूला जवळपास खारेपाटण वगैरे असेल ना. तरळ्यामध्ये कसं बघितलं, पण अजून काय एवढं डिटेलमध्ये माहिती नाही आहे. मला वाटतं तरळ्यामध्ये नसेलच. लॅपटॉप जेव्हा घेतला ना त्यावेळेस त्यांनी जे सब्जेक्ट घेतले होते ना ग्राफिक डिझाईनचे, ते कुणाल जेव्हा येताना त्यात सॉफ्टवेअर ते ॲड करून आले होते. ते 2 सब्जेक्ट होते आणि आत्ता त्या 2 सब्जेक्टची त्याची एक्झाम पूर्ण झाली आणि आता दुसरे 2 सब्जेक्ट त्याचे बाकी होते घ्यायचे, ते त्यांनी आता घेतलेत. मला वाटतं काहीतरी एडिटिंगचं काहीतरी म्हणत होता घेतलं आहे म्हणून आई. आता ते त्याचं राहिलं आहे, त्याच्यामुळे सॉफ्टवेअरमुळे त्याचा अभ्यास थोडासा म्हणजे चालू आहे अभ्यास, पण घरी त्याला प्रॅक्टिस करता येत नाही आहे. त्याच्यामुळे आता मुंबईला जरी जायचं झालं तरी खूप लांब पडणार. त्याच्यामुळे ते इथे जवळपास कुठं असेल, कोणाच्या ओळखीचे असेल तर जरूर आम्हाला सांगा तुम्ही. तर चला मैत्रिणीनो, नाश्ता करून घेते आणि बाकीचं जे काय आहे ते थोडंफार तुमचे शेअर करते. काय ग एवढा उन्हात ना आलीस? रिया बघा ते पातेरा घेऊन आली, सकाळी तिला सांगितलं होतं. हो ग, झोपलीच नाही वाटतं आज. आमचे बघ आत्ताशी हे झालंय, आत्ता जेवलो. बोल. अगं ते बोलले नाही मला जेवून येणार म्हणून, आणि मी आपली वाट बघत बघत राहिली. ते लोक जेवून आले. हा, आणि जेवून आले आता. बघ मी आवाज ऐकला ह्याच्यावरती ना. य आतमध्ये. हा बघ हिरवा झालाय. हा बघ, हा पण आला दुसरा. बघ त्यांना आवाज गेला ना का दुसरा आवाज. आम्ही आमच्या आळ्यातला किती कचरा काढला सगळं पडला होता ना, किती जमा केला. अरे बाबा, ओरिजिनल गाववाली मान हे डगमग काही मान सवय आणलं ना बघा. थांबत थांबत घेऊन आले. आडा कोण आडा पडली दिसतं म्हणून आळा फुलला. थांबत थांबत आली, थांबत थांबत. काय करायचं आता हे आहे ते इथून भाजून चालेल ना. तिथे काय तर लावायला होईल बघू नंतर. हे ते माडाचं होतं ना. हां हां, तुम्ही मला झाडू बिडू नाही बनवत. टोपला उचला. हा उद्या सकाळी ना. उद्या सकाळी ना संध्याकाळी लाव. माझ्या हां फिरायला
बाबा मेहनतीचं काम आहे. कष्टाचं काम आहे, कष्टाचं. आणि आता मैत्रिणीनो संध्याकाळी बघा झाले. सकाळी तुम्हाला बघा दाखवलं ना मलाही आता पूर्णपणे विरघळले. आता फक्त असं गोलगोल फिरून घेणार मी चमच्याने. अजून पाणी वगैरे मी काहीच नाही टाकले. हे बघा हे भांडं आहे ना, ह्यात घेतलं. जरा गरज लागली तर थोडंसं पाणी टाकणार मी. आता 1-2 मिनटं फिरवलं ना का लगेच ते लोणी आपलं निघेल. 1 मिनिट फिरवल्यानंतर आता लोणी ना आपलं होत आले. मी थोडंसं पाणी ह्यात टाकते. म्हणजे मिक्सरमध्ये वगैरे करण्यापेक्षा ना असं पटकन होतं. बघा भांडी किती खराब झाले. एकच भांडं घेतले मी. म्हणजे ज्या भांड्यामध्ये मला आता ते तूप कढवणार ना तेच भांडं घेतलं मी. सगळी भांडी आता चिकट चिकट होतात ना मिक्सरमध्ये वगैरे बघा करतात ना तेव्हा. आता हे असं सगळं फिरून घेते व्यवस्थित सगळं. हे बघा लोणी ना आपलं तयार झालं आहे. आता हे जे ताक आहे ना ते मी काढून घेते आणि अजून त्यात पाणी टाकते. म्हणजे लोणी सगळं ना धुवून घेणार आणि लगेच गॅसवरती कढवायला ठेवते. तर हे बघा आता हे ना लोणी कढवायला ठेवलं गॅसवरती. एक 7-8 मिनटामध्ये होऊन जाईल. आता हे पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. शॉर्टकटमध्ये दाखवते फटाफट फटाफट, कारण मागे पण तुमच्याशी शेअर केलेलं आहे ना म्हणून. आणि ह्याचा जो मावा उरेल ना तळाशी त्याची मिठाई पण छान बनते. आता बघते किती मावा उरतोय तो. जर का जास्त झाला मावा तर त्याची मिठाई पण लगेच बनवेल, म्हणजेच बर्फी. मावा बर्फी. तूप म्हणजेच घी आपलं बघा तयार झालेलं आहे. आता मी इथे गॅस बंद करते. घी आहे ते गाळून घेते आणि जो मावा आहे ना त्याची मिठाई बनवून घेते. म्हणजेच बर्फी छान तयार होते आणि एकदम टेस्टी लागते. एकीकडे माझं जेवण पण चालू आहे. आज मी जेवणात बनवते कोबीची भाजी. तुम्हाला मी आता आपलं जे तयार झालेलं घी दाखवते. हे बघा हे इतकं घी निघालं आहे. आणि हा आपला जो खवा आहे ना त्याचे अशा प्रकारे मी बर्फी तयार केले. हे ना फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये सेट केले आणि आता कट केले. ही म्हणजे कुणाला खूप आवडते. अशा प्रकारे दोन्ही वस्तू आपल्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे किचनची अवस्था तुम्हाला दाखवते. आज किचन खूप घाण झाले. धुवायचं गॅस. इतकी भांडी मगाशी जेवण झालं ना त्याच्यानंतर घासली. अजून इतकं पडलं आहे. इथं सगळं आवरून घेते फटाफट. सगळं आधी हे उचलून ठेवते. त्यांना बोलव आतमध्ये. वाघे आणि शेरूची मस्ती चालू आहे. त्यांचं रात्रीचा वेळ असते ना म्हणजे जेवण झालं का त्यांचं धिंगाणा चालू होतो. आज माझं किचन ना खूप खराब झालं आहे. आता नेहमी कसं असं नसतं त्याच्यामुळे म्हटलं आज ओटा वगैरे सगळं धुवून काढते. अगोदर पहिला भांडी घासून घेते आणि मग भांडी खाली ठेवली का मग ओटा धुवायला बरं पडेल मग. आणि अजून एक गोष्ट तुमचे शेअर करायची. संध्याकाळी जो डालगा असतो ना काय त्याला म्हणतात पातेरं म्हणतात ना पालापासून तो जेव्हा मी उचलून घेतला ना डोक्यावरती म्हणजे मला असं वाटलं की मला जमते की नाही अंतर बरंच होतं घरापर्यंत. म्हणजे आमचं जुनं घर आहे ना तिथून सुरुवात केली आणि मग इथपर्यंत अर्ध्या वाटेत आली. आणि मला असं वाटलं की नाही आता जमणार नाही, पण देवाचं नाव घेतलं आणि जमलं. म्हणजे इथपर्यंत मी व्यवस्थित ते घेऊन आली. पहिल्यांदाच हे केलेलं त्याच्यामुळे काहीच अनुभव नव्हता. थोडीशी घाबरलेली होती मी, पण नंतर काही नाही वाटलं. मग म्हणजे मी करू शकते इतका मला कॉन्फिडन्स आलेला आहे आता. तर चला मित्रमैत्रिणींनो बरंचसं काम माझं पडलेलं आहे ते करून घेते आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.